ॲक्च्युली आम्ही एका मोठ्या सोसायटीमध्ये राहत होतो, पण तिथलं थोडंसं छोटं पडत होतं घर, म्हणून आम्ही मोठं घर बघत होतो. आमची थोडंसं असं होतं की खूप मोठ्या सोसायटीत नको, बंगला असला तर पाहिजे, पण परत बंगल्याचंही काही आम्हाला कन्सर्न्स होते. सो आम्ही थोडंसं असा फ्लॅट बघत होतो की जिथे स्टँड अलोन बिल्डिंग असेल, एक थोडीशी प्रायव्हसीही असेल आणि नेबर्सही असतील. सो एकाच फ्लोअरला एकच फ्लॅट असावं असा काहीतरी प्लॅन आमच्या डोक्यात होता. आणि एका एजन्सीकडनं ह्या याच्या प्रोजेक्टविषयी कळलं. लोकेशन तर आवडलंच होतं, पण जेव्हा कळलं पंडित जावडेकरचं कन्स्ट्रक्शन असणार आहे, तेव्हा तर मग आम्ही फायनलच केलं की हेच आपल्याला करायचं आहे. कारण का त्यांच्याविषयी खूप ऐकून होतो, बरेच ओळखीच्यांचे मित्रांचे प्रोजेक्ट्स त्यांनी केले होते आणि त्यांचं क्वालिटी कन्स्ट्रक्शन बघून आपल्याला फ्लॅट घेता आला तर आम्ही डेफिनेटली बघत होतो. कारण आम्ही अगदी भूमिपूजनापासून या प्लॉटवर आलेलो आहे. सो तेव्हापासून होते, म्हणजे फुल लँडपासून ते आता हळूहळू कन्स्ट्रक्शन होतं, नंतर सगळे हळूहळू सगळं फिटिंग्स बसतात, त्याच्यानंतर आपल्याला एक असं उत्सुकता असते की आपण कधी राहायला जाणार कधी राहायला जाणार. तो ते तसं झालं आणि ॲज इट वॉज कमिटेड बाय पंडित जावडेकर असोसिएट्स की या दिवशी या या महिन्यात तुम्हाला पोझेशन एक्सपेक्टेड आहे. सो तसंही व्यवस्थित आम्हाला मिळालं, असं काही झालं नाही की उशीर झाला आहे आपल्याला सारखं विचारायला लागते असं अजिबात झालं नाही. वेळेत पोझेशन मिळालं आणि मग इंटिरियर वगैरे करून आम्ही शिफ्ट झालो. सो वी आर रिअली हॅपी. आणि ऑब्व्हियसली पंडित जावडेकर म्हटल्यावर सगळ्यांचं तेच असतं की हां ते कन्स्ट्रक्शनमधनं दिसून येतं. सो एव्हरीबडी लाईक द होम, एव्हरीबडी वॉज व्हेरी हॅपी, ऑल द रिलेटिव्स, फ्रेंड्स. तो क्वालिटीमधला डिफरन्स काय असतो हे राहायला आल्यावर पण जाणवत आहे की कुठेही छोटे छोटे प्रॉब्लेम्स नाही, नव्याने येत नाही आहेत, सगळं स्मूथ चालू आहे. म्हणजे सगळे डोअर्स म्हणा, खिडक्या म्हणा, लिकेजेस वगैरे असले काही विषयच नाही आहे. आणि एक क्वालिटीचा जो टच आहे, म्हणजे लुक्स आणि हे तर झालंच, पण जो क्वालिटीचा टच आहे तो ॲब्सोल्युटली ॲप्रिशिएबल आहे. सो वी आर रिअली, अगेन आय वुड से, वी आर रिअली हॅपी अँड प्राऊड टू बी असोसिएटेड विथ पंडित जावडेकर.